आसामचा ड्रेस परिधान करून या महिला इथे उपस्थित आहेत. पारंपरिक वेश आहे आणि त्यांचं हे पारंपरिक नृत्य आहे, अतिशय सुंदर. खरंच हे बघण्यासारखं आहे की ही मंडळी आसाम प्रतिनिधित्व या ठिकाणी करतायत आणि नववर्षाच्या स्वागतामध्ये हे अतिशय सुंदर आहे. बिहो बजाते बिहो. कैंसर की नहीं हमारी होगी. एक टोळी शेणी गवत आणि लहान काठ्यांची एकच मिळून शहरात
यांची प्रात्यक्षिके दाखवण्यात येत आहे. सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. रस्त्याने चालत असताना एखादा जय तो बारकुमाई, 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 जय तो बारकुमाई।
या वाद्याच्या तालावर नाचत आहेत. बिहून या वाद्याच्या तालावर या स्त्रिया बिहू नृत्य करीत आहेत. आसामी नृत्य या ठिकाणी आपण बघतोय. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया. फोटोग्राफर फोटो घेणाऱ्यांनी सगळ्यांनी सावधानता बाळगायची आहे. प्रेक्षकांना विनंती आहे जरा थोडं आपण लांब सरकून त्याचा आनंद घ्यायचा आहे. अतिशय सुंदर